इयत्ता 9वी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान. प्रकरण 16वे अनुवंशिकता व परिवर्तन. मुलांनो, आपल्या आसपास निसर्गातील एकाच प्रजातीमध्ये खूप विविधता असते हे आपण यापूर्वीच अभ्यासले आहे. परंतु ही विविधता नेमकी कशामुळे निर्माण होते याचा या पाठात आपण विचार करणार आहोत. अनुवंश सजीवातील गुणधर्म एका पिढीतून दुसऱ्या पिढीत कसे उतरतात याचा सामान्यपणे आणि मुख्यत्वे जनुकांचा अभ्यास करणारी जीवशास्त्राची एक शाखा आहे. या शाखेला अनुवंशिकीशास्त्र असे म्हणतात. पुनरुत्पादनाच्या प्रक्रियेतून नवीन संतती निर्माण होते. या संततीचे काही सूक्ष्म भेद वगळता जनुकांशी खूप साम्य दिसून येते. आता आपण पाहूया अनुवंशिकता म्हणजे काय. मातापित्यांची शारीरिक किंवा मानसिक लक्षणे संततीमध्ये संक्रमित होण्याच्या प्रक्रियेस अनुवंशिकता असे म्हणतात. म्हणूनच कुत्र्याची पिल्ले कुत्र्यासारखीच, कबुतराची पिल्ले कबुतरासारखी, तर मानवाची संतती मानवासारखीच असते. सजीवांच्या पेशीकेंद्रकात असणारा व अनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजे गुणसूत्र होय. तो मुख्यत्वे केंद्रकाम्ले व प्रथिने यांनी बनलेला असतो. गुणसूत्रे पेशी विभाजनाच्या वेळी सूक्ष्मदर्शकाखाली स्पष्ट दिसतात. अनुवंशिक गुणधर्माचा आराखडा सांकेतिक रूपात धारण करणाऱ्या जनुकाचे वास्तव्य याच घटकावर असते. प्रत्येक सजीवाच्या गुणसूत्रांची संख्या विशिष्ट असते. प्रत्येक गुणसूत्र DNAचे बनलेले असते. आता आपण गुणसूत्रांचे प्रकार पाहूया. गुणसूत्रांचे प्रकार पेशी विभाजनाच्या वेळी स्पष्टपणे दिसतात. त्यातील पहिला प्रकार आहे मध्यकेंद्री. या गुणसूत्रात गुणसूत्रबिंदू मध्यावर असतो व हे V या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. यात गुणसूत्रभुजा समान लांबीच्या असतात. दुसरा प्रकार आहे उपमध्यकेंद्री. या गुणसूत्रात गुणसूत्रबिंदू मध्याच्या जवळपास असतो व हे L या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. यात एक गुणसूत्रभुजा दुसऱ्यापेक्षा थोडी छोटी असते. तिसरा आहे अग्रकेंद्री. या गुणसूत्रात गुणसूत्रबिंदू टोकाजवळ असतो व हे J या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. यात एक गुणसूत्रभुजा खूपच मोठी व दुसरी खूपच छोटी असते. चौथा आहे अंत्यकेंद्री. या गुणसूत्रात गुणसूत्रबिंदू टोकाला असतो व हे I या इंग्रजी मुळाक्षरासारखे दिसतात. यात एकच गुणसूत्रभुजा असते. DNAचे रेणू विषाणू जीवाणूपासून माणसांपर्यंत बहुतेक सर्व सजीवात आढळतात. हे रेणू पेशींचे कार्य, वाढ व विभाजन नियंत्रित करतात म्हणून त्यांना प्रधान रेणू म्हणतात. या DNA रेणूची रचना सर्व सजीवात सारखीच असते. इसवी सन 1953 साली वॅटसन व क्रिक यांनी या रेणूच्या रचनेची प्रतिकृती तयार केली. या प्रतिकृतीत न्यूक्लियोटाइडचे 2 समांतर धागे एकमेकांभोवती लपेटलेले असतात. यास द्विसर्पिल रचना म्हणतात. प्रत्येक गुणसूत्र एकाच DNA रेणूचे बनलेले असते. या DNA रेणूतील रेणूखंडांना जनुके म्हणतात. RNA हे पेशीतील दुसरे महत्त्वाचे न्यूक्लिक आम्ल होय. त्यांच्या कार्यप्रणालीनुसार त्यांचे 3 प्रकार पडतात. पहिला आहे रायबोझोमल RNA म्हणजेच rRNA. रायबोझोम अंगकाचा घटक असलेला RNAचा रेणू होय. रायबोझोम प्रथिन संश्लेषणाचे काम करतात. दुसरा आहे ट्रान्सफर RNA म्हणजेच tRNA. mRNAवरील संदेशानुसार अमिनो आम्लांच्या रेणूंना रायबोझोमपर्यंत आणणारा RNAचा हा रेणू. तिसरा आहे मेसेंजर RNA म्हणजेच mRNA. पेशी केंद्रामध्ये असलेल्या जनुकामधील अर्थात DNAच्या साखळीवरील प्रथिनांच्या निर्मितीविषयीचा संदेश प्रथिनांची निर्मिती करणाऱ्या रायबोझोमपर्यंत नेणारा दूत रेणू. यानंतरचा भाग आपण पाहणार आहोत अनुवंशिक विकृती. गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे किंवा जनुकातील उत्परिवर्तनामुळे निर्माण झालेले आजार म्हणजे अनुवंशिक विकृती होय. या विकृतीमुळे गुणसूत्राचे आधिक्य किंवा कमतरता, गुणसूत्राच्या एखाद्या भागाचा लोप किंवा त्याचे स्थानांतरण अशा स्थितीचा समावेश होतो. यानंतर आपण पाहणार आहोत अनुवंशिक विकृतीचे 4 प्रकार. त्यातील पहिला प्रकार आहे गुणसूत्रांच्या अपसामान्यतेमुळे निर्माण होणाऱ्या विकृती.
दुसरा आहे एकजनुकीय उत्परिवर्तनामुळे होणाऱ्या विकृती किंवा एकजनुकीय विकृती. 3 नंबर आहे बहुजनुकीय उत्परिवर्तनामुळे होणाऱ्या विकृती किंवा बहुघटकीय विकृती. 4 नंबर आहे तंतुकणिकीय विकृती. या 4 प्रकारांचे काही विकृती उदाहरण म्हणून आपल्याला दिलेली आहेत. गुणसूत्रांच्या अपसामान्यतेमुळे निर्माण होणाऱ्या विकृती. पहिली विकृती आहे डाऊन सिंड्रोम किंवा मंगोलिकता किंवा डाऊन संलक्षण. दुसरी आहे टर्नर सिंड्रोम किंवा टर्नर संलक्षण. तिसरी विकृती आहे क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम किंवा क्लाइनफेल्टर्स संलक्षण. यांचा सविस्तर अभ्यास आपण पुढे करणार आहोत. त्यानंतर एकजनुकीय उत्परिवर्तनामुळे होणाऱ्या विकृती. 1 नंबर वर्णकहीनता आणि दुसरी आहे दात्रपेशी पांडुरोग किंवा सिकल सेल ॲनिमिया. तंतुकणिकीय विकृती. तंतुकणिकेतील DNA रेणूतील जनुकेही उत्परिवर्तनाने सदोष होऊ शकतात. भ्रूण विकसित होताना अंडपेशीकडूनच तंतुकणिका येत असल्याने या प्रकारे उद्भवणारे विकार फक्त मातेकडूनच संततीला मिळतात. लेबेरची अनुवंशिक चेताविकृती हे तंतुकणिकीय विकृतीचे उदाहरण आहे. बहुघटकीय विकृती. काही वेळा एकापेक्षा जास्त जनुकामध्ये बदल घडून आल्यामुळे विकृती उद्भवतात. अशा बहुतेक विकारात गर्भावस्थेतील अर्भकावर आजूबाजूच्या पर्यावरणातील घटकांचा परिणाम घडल्यामुळे विकारांची तीव्रता वाढते. यानंतर आपण पाहणार आहोत गुणसूत्रांच्या अपसामान्यतेमुळे निर्माण होणाऱ्या विकृतीमधील डाऊन सिंड्रोम ही विकृती. गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे उद्भवणारी डाऊन सिंड्रोम किंवा मंगोलिकता ही एक विकृती होय. यामध्ये गुणसूत्र रचनेमध्ये एकूण 47 गुणसूत्रे दिसतात. या विकृतीला ट्रायसोमी 21 किंवा एकाधिक द्विगुणितता 21 असेही म्हणतात, कारण या विकृतीत अर्भकाच्या शरीरातील सर्व पेशींमध्ये 21व्या गुणसूत्राच्या जोडीबरोबर एक अधिकचे गुणसूत्र असते. त्यामुळे अशा अर्भकात 46 ऐवजी 47 गुणसूत्रे दिसतात. अशी बालके शक्यतो मतिमंद व अल्पायुषी असतात. मानसिक वाढ खुंटणे हे सर्वात जास्त ठळक वैशिष्ट्य आहे. इतर वैशिष्ट्यांमध्ये कमी उंची, पसरट मान, चपटे नाक, आखूड बोटं, आडवी एकच हस्तरेखा, डोक्यावर विरळ केस इत्यादी सोबतच यांचे अपेक्षित आयुर्मान 16 ते 20 वर्षे असते. यांच्या चेहऱ्याची ठेवण मंगोलियन व्यक्तींसारखी असते. टर्नर सिंड्रोम. अलिंगी गुणसूत्रांप्रमाणे लिंग गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे काही विकार उद्भवतात. टर्नर सिंड्रोम किंवा 44+X या विकारात एका X गुणसूत्रातील लैंगिकतेशी संबंधित भाग निकामी झालेला असल्याने एकच X गुणसूत्र कार्यरत असते किंवा जनकाकडून एकच X गुणसूत्र संक्रमित होते. क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम. पुरुषांमधील लिंग गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे हा विकार उद्भवतो. यात पुरुषांमध्ये 44+XY खेरीज X गुणसूत्र अधिक असल्यामुळे गुणसूत्रांची एकूण संख्या 44+XXY अशी होते. ज्या पुरुषांमध्ये गुणसूत्रे अशा स्वरूपात असतात ते पुरुष अल्पविकसित असतात आणि प्रजननक्षम नसतात. अशा प्रकारच्या विकृतीला क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम असे म्हणतात. वर्णकहीनता हा एक जनुकीय विकार आहे. या विकारामध्ये शरीर मेलॅनिन हे वर्णक किंवा रंगद्रव्य तयार करू शकत नाही. डोळे, त्वचा आणि केस यांना मेलॅनिन या तपकिरी रंगाच्या वर्णकामुळे रंग येत असतो. वर्णकहीन व्यक्तीची त्वचा निस्तेज आणि केस पांढरे असतात. डोळे सामान्यपणे गुलाबी असतात कारण परितारिका आणि दृष्टिपटल यामध्ये वर्णक नसते. दात्रपेशी पांडुरोग किंवा सिकल सेल ॲनिमिया. प्रथिने, DNA इत्यादींसारख्या रेणूच्या रचनेतील कोणत्याही अगदी थोड्या बदलांचा परिणाम रोग किंवा विकार होण्यामध्ये होतो. हिमोग्लोबिन रेणूच्या रचनेतील 6वे अमिनो आम्ल म्हणजे ग्लुटामिक आम्ल होय. याची जागा व्हॅलिन या आम्लाने घेतल्यास हिमोग्लोबिनच्या रेणूंची रचना किंवा आकार बदलतो. त्यामुळे लोहित रक्तकणिकांचा विवृत्ताकृती असलेला सामान्य आकार विळ्याच्या आकाराचा बनतो. या स्थितीला दात्रपेशी पांडुरोग असे म्हणतात.
या विकाराने बाधित व्यक्तीमध्ये हिमोग्लोबिनची ऑक्सिजन वाहून नेण्याची कार्यक्षमता कमी होते. या स्थितीत अनेकदा लोहित रक्तकणिकांची गुठळी तयार होते आणि त्या नाश पावतात. परिणामी रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि अभिसरण संस्था, मेंदू, फुफ्फुसे, वृक्क इत्यादींना हानी पोहोचते. सिकल सेल आजार आनुवंशिक आहे. गर्भधारणेच्या वेळी जनुकीय बदलांमुळे हा आजार होतो. आई आणि वडील दोघेही सिकल सेलग्रस्त किंवा वाहक असल्यास त्यांच्या अपत्यांना हा आजार होऊ शकतो.